जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। बहुजन समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या संभाजी ब्रिगेड पक्षाच्या जामनेर तालुका अध्यक्षपदी तोंडापूर येथील गोपाल पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे। जळगाव येथे आज पक्षाच्या बैठकीमध्ये हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे। संभाजी ब्रिगेडचे जळगाव जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांच्या हस्ते गोपाल पाटील यांना नियुक्तीपत्र बहाल करण्यात आले आहे। आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक संभाजी ब्रिगेड स्वबळावर लढणार असल्याचा खुलासा या बैठकीमध्ये नेत्यांनी केला आहे। याबरोबरच जामनेर विधानसभा निवडणूक सुद्धा संभाजी ब्रिगेड स्वबळावर लढणार असल्याचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष गोपाल पाटील यांनी सांगितले आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।